नांदेड येथील दुर्घटनेपासून सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलनं धडा शिकावा असं मनोगत माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी केलं आहे. नांदेड शासकीय रुग्णालयातील दुर्घटनेनंतर सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयाच्या रियालिटी चेक केल्यानंतर रुग्णांना औषध पुरवठा हा अपुरा पडत आहे असं लक्षात आलं आहे. शासकीय अधिकारी हे रुग्णालयात मुबलक प्रमाणात औषध असल्याचा दावा करतायत, मात्र ते खोटं असल्याचंही यावेळी बोललं गेलं. मोठ्या प्रमाणात औषधेही बाहेरील मेडिकलमधून आणावयास लावतात आणि त्यासाठी पैसे खर्च करून ते आणावे लागत असल्याचा आरोप रुग्णांनी केला. यावेळी बोलताना रुग्ण प्रमोद क्षीरसागर म्हणाले, त्या सिव्हिल हॉस्पिटलला आलेला आहे मी, माझ्या स्किनचा वगैरे प्रॉब्लेम आहे. आता इथं केस पेपर वगैरे करतात, 40 रुपयाला केस पेपर करतात 14 दिवसाच्या गोळ्या घ्या म्हणून. डॉक्टर 14 दिवसाच्या गोळ्या लिहून देतात, पण गोळ्या देणारे 14 दिवसात देत नाही, 7 दिवसात देतात. आणि त्यातल्या 4 नमुने दिले तर 2 नमुने देतात, 2 नमुने ते देतच नाहीत. आणि जेवढं स्वस्त आणि सोपं आहे ते तेवढं तिथून देतात, महाग आहे ते बाहेर घ्या म्हणतात. मग इथं येण्याची गरजच काय मग बाहेर घेण्यापेक्षा? इथं एवढं कारभारांचा हे झालं की कोण सध्या आमदार खासदार सध्या सिव्हिल हॉस्पिटलला कोण लक्ष देत नाही. आधी जे पालकमंत्री होते आरोग्यमंत्री विजयकुमार देशमुख मालक, हे जरा व्यवस्थित बघत होते करत होते, पण आता काय सध्या सिव्हिलला कोण वारस नसल्यामुळे झालं आहे. आता दुपारी बी पीच्या गोळ्या असतात त्याने मंगळवारी वगैरे ठेवतात, लोक लांबनांब न येतात इथं बी पीच्या गोळ्या घ्यायला. इथं 4 नमुन्याच्या बी पीच्या असतात, बी पी आणि शुगरच्या, त्यात 2 देतात 2 बाहेरनं घ्या म्हणतात. तसंच रुग्णालयात 200 अधिक स्टाफची कमतरता आहे, त्याचबरोबर या ठिकाणी असलेले सी टी स्कॅन मशीन MRI मशीन कधी चालू करतात ते त्यांनाच कळतं, कधी चालू असतात कधी बंद असतात, अशी अवस्था येथील शासकीय रुग्णालयाची आहे असा आरोप रुग्णसेवक माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी केला आहे. ते म्हणाले, असंही शासकीय रुग्णालयामध्ये कुठंही दिसून येत नाही असं ठामपणे सांगतो. आता आम्ही श्री छत्रपती शिवाजी काम करत असताना आम्ही लोकल बॉडी म्हणून आम्ही तर मदत करत आहोत. औषध जे येतं शासनाकडनं ते हॅपकिन कंपनीकडून, म्हणजे त्यांची कमिटी आहे त्याकडनं येत आहे. फक्त 4 ते 5 महिने शिल्लक राहिलेला औषध येत आहे, 4-5 महिन्यात तो एक्सपायर डेट होत आहे, असेसुद्धा औषध या ठिकाणी येत आहेत. हे सुद्धा शासनाने याची चौकशी करावी, संबंधितावर कारवाई करावी, जेणेकरून तुम्ही कंपनीकडून काय 25-30% औषध घेता असं मला वाटतं आहे. कारण कंपनीमध्ये औषध तयार झालेला अजून 4-5 महिने शिल्लक असले औषध तुम्ही इथं पाठवतो. दुसरी गोष्ट म्हणजे तर एक औषध कंपनीत निघालं तर कमीत कमी त्याला 3 ते 4 वर्ष त्याचा एक्सपायरी डेटची डेट असते, पण इथं जे औषध येत आहे हे फक्त 4 ते 5 महिनेच शिल्लक असतात त्या एक्सपायरी डेटवाला, हे सुद्धा फार दुःखाची गोष्ट आहे. दुसरी म्हणले तर या ठिकाणी आता सिव्हिल हॉस्पिटललाच आमच्या इथं 2 ते 300 स्टाफची कमतरता आहे, वेकेन्सी आहे, डॉक्टरची वेकेन्सी आहे. मध्यंतर चांगले डॉक्टर होते ह्यांना बदली करून टाकले, इथं डॉक्टर नाही आहे, वेळेवर ऑक्सिजन मिळत नाही आहे, वेळेवर कुठलाही सुविधा मिळत नाही.